झोपू दे किती जाग. अरे काम धंदा बघा असल्यावर काय झोपायचं. अगं काम असतात. काम असतात कुठे गेलं जागायला रस्ता. तुला सगळी कामं सांगू काय असतात ते. मग 2 मिनिटं झोपायचं झोपून द्या. अरे झोपू नको बाबा. एखाद लगीन बिलीन काय नवरी आण मला नको तरा देऊ. नवरी कोण देईन काय नोकरी ना पिऊ करीन मला नवरी. नवरी धंदा आहे तुझा. आता करतोय काय मी काय बसलोय का. नाही दुसरं बी काय ते काम बघा बाळा अजून तुला कोण सांगावं. अगं तिचे डिश नीट करतोय खुरपाय जातोय पुन्हा अजून बायांना गौडवायला तुम्ही अजून काय करू मी. आपल्यासाठी केलंच पाहिजे बाबा. सांग कसं करायचं. आता मी काय करू अभ्यास बी करतो नोकरी मिळणार त्याला मी काय अभ्यास बी करू. करायचा आपल्या जीवासाठी. आता मग नोकरी मिळणार त्याला मी काय करू. मिळत असते नोकरी बी मिळत असते. 10 मिनिटं झोपा म्हणलं तर तुझं किरकिर रोज उठले की चालू असते. किरकिर मग मला होतंय का म्हातारी झाली मी आता. होतंय का मला बाळा सांग बरं. बरं आता पोरगी कोण देईन का मला सांग बरं. देते की मग मला वाटतं तुझी सेवा करावं एखादी हे आणावं पण आता काय करावं सांग बरं. येत असते बाबा. उठले गेले की तू किटकिट किटकिट चालू असते. बरं, उठ बाबा उठ. पाणी पिणी तापवलंय का. तापवले पाणी चेक करते चल. हा करच्या हातून काढून येतो. पाणी तापव. आवर दूध दे की थोडं. दुधाला आली का पाणी नाही आली. दुधाला आली होय माझ्या बापा पाणी डेअरी फिरी काढून ठेवली होती आली दुधाला उठले गेले की काय कामधंदा नाहीत का. आणि तू कोरडे मटर खातोय. आणि मग तुला अक्कल पाहिजे दुधा असल्या कुरडी बटर मी खाल्ली असती का. होय बर मला एक दे की मग खायला. नको बाबा. तांदूळ आहे का कशी टाकते येडपाट. अरे दे की. ऐक की अमर चल की मला गाडी शिकवायला. का काल भागलं नाही गाडी शिकून. अरे गाडी शिकवली होती पाडून गेला की मला. तुझे माझं डोकं खाऊन उठून जायचं असलं जा बरं उठून. एकतर चल की अरे तूच म्हणलेला ना मला गाडी शिकवतो. आता एकतर गाडी जन्माला परत तेवढी गाडी ती बी पाडून काय करते का माझं वाटुळ. बरं चल तुमच्या त्या म्हशीचं दूध काढून. हाले तर आमच्यात सगळं हाले येत माहिती. मग काय तुला दिसत ना काय डोळा पिळे गेलं तुझं. अरे मला तर म्हशी दिसतात की अरे. मग जा काढून न्यायचं पण. बरं ते असेल चल गाडी शिकवायला. मला नाही जमायचं मला कामधंदा आहे. मग तू मला गंडवलं ना तोंड टाकसाळ्याने. गंडवलं म्हणजे तुला गाडी शिकवायला गाडी टाकून पळून गेली मी गंडवलं का. अरे तू काय ते गाडी शिकवत होता त्या टपसाळ्याच्या लव स्टोरीचा जाळ कर मला ताप तू देऊ नको. तू तुमचं प्रेम तुझं जमू नाही जमू तू माझ्या मागे काय कीड लावू नको. तुला मदत करायसाठी तुझ्या भरोसा तू कर मला घेणं देणं नाही. बघ मित्रासाठी एवढं पण करू शकत नाही का. मित्रासाठी करून तुझ्यासाठी करायची माझी काय गरज आहे. पण मी तुझ्या मित्रासाठी ते भारतीला तुला सकाळ जर कोण भेटलं का नाही का मीच घालून. अरे बाबा दुधाला आलती बाबा. दुधाला काय मग कागर घेऊन येते का एवढे असतं दुधाला तुझं कपान गलासान. ही काही लई मोठं आहे त्या. तुमच्या होय तुमच्या घरात तू एकटीच इडी का सगळीच इडी तर. आमच्या घरचे न जाऊ नको बर का. मग जा तुला डोकं खाऊ नको निघ. सकाळ सकाळ आम्हाला बघू दे उदक टपसाळ्याकडे जाऊनच बघते आता. टपसाळ्याकडे जाणार त्याच्या आज्याकडे जा मला काय घेऊन देण्यात तेव्हा. तू खा बरं. सकाळ सकाळ येत जाऊ नका लोकांच्या घरी 7:30 लावायला. हा गप्प आहे. एक तर कस तर नाश्ता कुठं तर जीजीबी कुठं गेली काय माहिती. काय करतो इथं. गुरांना वैरण टाकून काय करतोय. नाना कुठे गेले ते. ना असतील घरात ना काय बाबा गुरांना टीव्ही लावली का बघायला. वय हा गुरांना टीव्ही मग गुरं टीव्ही बघतात वय चौकी ना अरे खरं मग टीव्ही घ्यायला लावली तिथं. आरती बंद पडका टीव्ही. मला वाटतं चालूच आहे का. गे बस काही सकाळ सकाळ काय तुझं काम आहे सांग. मी नाना खाल्ल्यात शिव्या असतात. माझं काम म्हणून गेलं तुझं दुखतं कर. नाना आधीच वाईटाकडे तुझ्यावर ना आंब्यावर. आमच्या वाट्या काय करणार. काही काम सगळं गुरांची मी हिंडती गावात हडवाडा करत. माझं काम होत आपलं. बोल चल ना झालं तुझं. हाय का मारायला लागलं करून सारखं. सारखं मला शिव्या चल मास्तर परत बंग बंग करते मला.
एवढं काय होतं तुझ्या म्हाताऱ्याला? बरं काय काम होतं सांग आणि काल कुठं गेला तोंडावर करून? अरे तिकडे जातो किमला टाकलं मला आमऱ्याने 400 रुपये तिकडे गेलं. ए नासक्या इथं आम्हाला 5 रुपयाची चहा सांगत नाही आणि त्याला 400 रुपये हो देवाशे पण टाकलं बुवा त्याने. मी काय तुला खोटं बोलतोय मग कर त्याला फोन घे मागून. काय घेत होते तुला आता बसता असेल कुठं तिकडं. चल हाय माझ्याकडे काय आयडिया. थांब चल काय रे चल हाय माझ्याकडे काय आयडिया. हा आलो हे काय लगेच निघलोय आलोच. राम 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 सचिन राम भाऊ. राम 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 राम. 2 दिवस झाले मी गाव वाड्याकडे चक्रा टाकतोय तुमची गाठ पडन म्हणून. तुम्ही काय दिसनाच 2-3 दिवस. तर 8 दिवस बाहेर गेलतो औरंगाबादला. म्हणजे दौऱ्यावर होता म्हणा की. हो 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 असं होय, त्याच्यामुळेच गाठ पडणार आहोत. तर सचिन भाऊ ही सकाळी झालं तर तुम्हाला राम राम घालून मी इथनं पुढे जातो. हा. बोला की काय विशेष. विशेष हाय राव काय विशेष हाय म्हणून तर मी तुमच्याकडे आलोय. विशेष बी हाय पण आता काय मला तर कळा तुम्हाला सांगावं तर विषय वाढायचा. काय भानगड. नाही सांगावं तर गावाची आबरू जायची. मग सांग ना तसं काय असलं तर. सांगावं तर लागणार जे पर्यायच राहील ना आता तुमच्याशिवाय मिटणारच नाही. बर काय ती पोरं राव लय जेडवणी करायला लागल्यात. कोणची. हे आमरे आणि टपसाळ्या म्हणे. बर काय झालं त्यांचं. कुठं तुम्ही गावात नाही म्हणले की राव हे लागले कुठं तिकडे टेकडीवर आणि ह्याच्यावर फिराय पुरी घेऊन गाडीवर जातात काय पुरी घेऊन. पुरी घेऊन म्हणे. आणि आपल्या गावाची तुमच्यामुळे राव एवढं आपल्या तालुक्यात गावाला ओळखतात. सचिन भाऊचं गाव म्हणजे अख्ख्या तालुक्यात नाव निघते. आतापर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला कधी केस जाऊन दिली नाही. काय असेल ते तुम्ही जागेवर मिटवत आहे. आणि कशाला गेलती तिकडे. आता कशाला गेलती म्हणजे आता कशाला गेली असते ही 2 जण 2 गाडीवर 2 पोरी कशाला गेली. पुरी कोण होत्या ती गावातले. होते ती जण काय आता ते गेले बारीचा कुठान तुम्ही दम दिलेला. बर बर. लय येडवणी चाललाय राव खेळ. रेडा होता काय त्याच्यात. अरे रेडा होता म्हण. रेडा तर काय लयच खुशीत आहे राव. रेडा नुसता असं खांदा उडवीतच चालतंय. आता ती कुठे भेटेल आपल्याला. ती भेटन की आता ती म्हशी घेऊन चालला असं मग रानात माळावर चारा जाते. बर. ती म्हशीच्या दावणीला मग अशी होतं तिथं काहीतरी करत होतं खाडबार. आणि ती दुसरं आमऱ्या. आंब्रे काय ते माहित नाही 5 मिनिटात 10 जागा बदलतंय. कुठं इथं आसन चौकात बस सापडतंय कुठं जातंय. चला तुम्ही माझ्या बरं त्याला बघू बरं जरा. पण हान बिन ना नुसता दमटा. नाही विचारू ना आपण त्याला काय विषय कशाला गेलता काय ती सांगेल ना आपल्याला. बरोबर आहे की वाकड झालं शिपट आता गावाचं आपल्या नाव जाता कामा नाही. त्याच्यामुळे तर आलोय राव. बरं झालं तुम्ही मला म्हणजे नाव कमवायला लागतंय राव. हो आणि घालवा काय 2 मिनिट पोरं घालू ते. आपल्याला अजून गावावर कोणी नाव असं कोणी नावं ठेवली नाही. बरं चला बरं तुम्ही चला निघू आपण. चला बघूच. तुमच्याशिवाय विषय मिटणारच नाही. मी 4 वेळा सांगितलं त्यांना. बरं मला आयला गेल्या जमा करवाले म्हणलं का भाऊच्या कानावर घालेन मी विषय बाबा हे कशाला विषय वाढवत आहे. त्यांचं बघू ना काय ती विषय. लय फाजील पाहून लय चालला. बसा. हा तुलेच काय हा राहणार. पोरांनो आमऱ्या दिसलं का रे. गेलाय का. गेला का हो शेट आम्हाला दिसला का. कवा गेलाय. आलता का आता कुठे गेलाय. तिकडेच गेलाय का आताच गेलाय ना. चला सचिन भाऊ. रे
गेला मग. बस हो वाढ टाकी कोण आता हे तर काय करू ह्याचं काम आपण काय वाढ म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे वय ती बी खरी होती तिथे नाही आधीच आपण तो लोकात काहीतरी अवघड होते रे बाबा ही नेऊन टाकू इथं माघारी हाय नको टाकतो अरे लई अवघड आहे बाबा पुन्हा तुला काही तू कसं आहे माहिती का फटक्यात पाय घालत जाऊ नको सारखं सारखं तीच म्हणतोय मी तीच म्हणतोय मी बिन भेटतय निवर गौरी आलाय आता त्याला नीट सांगायचं करते जाऊ यार वाढ कुठं आणलंय अरे अरे ये. वाड कुठनं आणलं काय कुठनं आणलंय तुला कशाला रे बाकीचं कुठं पाहिजे तुला घ्यायचंय का सांग अरे तसं नाही लागा ती गाडी गेली का आमच्या म्हैस उपाशी बसली लागा तिथं तू म्हशी उपाशी ना हा हाय ना उपाशी हा तुला वाढत होती कालवा करायला नाही काय ही सगळं जा घेऊन 100 घ्या आम्हाला नाही लागा माझ्याकडे 50 रुपये 50 रुपये आला का चॉकलेट अरे 50 रुपयाला काय येतं येणं बिडं काय 10 रुपयाला किती या ह्याला मी 4 वेळा पाणी घातले तेव्हा कुठे उगून आलंय आणि तू 50 रुपये तू असा व्होल्टा चापटीत पाडेल का ना तुला नको लागा घे लागा 50 रुपये अरे 50 तो गावभर कालवा 50 तर 50 पण ही कुणी आणलं कोणी दिलं सांगशील कुणच ना सांग हा गपची घेऊन जायचं काय सांगशील तेवढ्याने टपसाईन खेळ केला आमचं जर नाव आलं ना ए, आता ठोक ती बघ नाहीतर उगं काय तुझ्या 50 साठी आम्ही खायचो मार्कून असतो नाही नाही खरी का नोठी नाहीतर घाला जा आमच्या गाड्यात नाही खरी गेला नाही ए पण सांगितलं गोष्टी देणार आहे ना नाहीतर घरी येऊन हाणीन पुन्हा नाही कुणाच नाही असं ए, तुला राहायला घर नाही त्याला घरी जाऊन सांग. नको पण हे तू जर ही जर गावात जर केलं आम्ही सांगितलं म्हणून उलट चापटीतच 50 अजून द्यायचं मला आणून उद्या हा देतो काय सोपं नाही आणलंय म्हणजे एवढं हा हो तात्या या इकडे सचिन भाऊ बोलते जरा बोला का हो? ते आंबऱ्या दिसला का नाही दिसला का हो? ते आपल्या गावासाठी लय मोठा पुरस्कार जिंकून दिलाय त्याने जरा त्याला आंबे हळद लावतो की बबरूअण्णा चला चला मी निघतो मला पण जरा काम आहे हा? बरं हा. चालतंय चालतंय येऊ का येऊ का तात्या हो हो हॅलो बोला की तात्या अमर कुठे का हो? ते सचिन भाऊ ते तुला हुडकतात रे सचिन बावन बाबूराव अण्णा होय बर बघतो मी एवढे 2-3 ठिके लावतो आणि बघतो मी काय झालं ते काहीतरी कुठानं केला वाटतं तुला ते बबरू अण्णा ते हुडकते ती काहीतरी कुठानं केला वाटतं तुला जरा जपून राहावं लागेल बर चालतंय घे पेट घे त्याची ओके चालतंय हायला ह्या सचिन भाऊने काय गो सचिन भाऊचं काय झालं काय माहिती ह्यांना हुडकावं लागलं यायची तर नाहीत ना ए हो करू लागलो तुला जाणून कोण काढायचं जाडून किरसुनी नाही पैसे दे चल 100 रुपये नाही 50 बाद झालं अरे लागा एवढी ठिकी लागा 10-12 ठिकी वाहू लागलो गेला का काय होत नाही आयला चांगल्या जमानाच नाही तुम्हाला अजून फोन यायला लागलं सचिन भाऊ हुडकतोय भाऊ मला लवकर ती गाडी खाली हा आपल्या दुकानला चाललाय काय अय अमर इकडे यार इकडे गागाव घालतो जा की काय पोर गावात पेटली झाली तू इडी नाही ईडी पोरं नाही ते आ, तुम्ही तर कुठं शेणार राहिलाय जाऊ दे काय झालं सांगा काय झालं काय व्हायचं राहिले काय झालं तर सांगा की अरे काय झालं म्हणजे काय तुम्हाला असलं कोण कुठं तुला सांगितलं ना नीट झक मार तुझी जाऊन ऐका की मला फोन आलता आता ते सचिन भाऊ काय हुडकत काय झालं सचिन भाऊ काय झालं अरे सचिन भाऊ नाही आता तुझं पहिलीच भरली तुझं आता काय लवकरच पटांगणच आहे तुझं चालतच आहे तुझं पहिले बरं मी केलं काय गेलं काय तिकडे कशाला झक मारा आता तुला सांग नीट झक मार गावाच्या आबरू घालू नका थांबा टापसाळ्याचा फोन आला तुमचं जर असलं तर कसला टापसाळ्या तुझं एकाच माळाचं म्हणे तुमच्या दोघाच्या बी आता जरा भरले ए, टापसाळ्या. तुला फोन करू 2 मिनिटात तुला काय सांगितलं तुम्ही ऐ तुला कुठे सांगितलं तुम्ही सांग काय झालं? आता हिशोबात बोलायच्या नाही काय हो का तुला काय मला सांगितलं तुला ऐका. काय करायचंय ते हो आम्हाला ऐका सांग. बाबरू अण्णा काय ऐका फिरवून बोलू नका पट्ट काय असं सांगा बाबा अशामुळे तुला भांडतो मला सांग मला काय कळलं नाही तुला मी काय सांगितलं होतं गावात काय कुठाना गेला नाही पाहिजे गावाची आबरू गेली नाही पाहिजे अजिबात तुम्ही सगळ्या गावाची आबरू इशे टाका लागला आता तुम्ही काय सचिन भाऊ ऐकून आमच्या बरोबर सचिन भाऊचं काय ऐकायचं तुला कळलं नाही का सचिन भाऊ
अरे सचिन भाऊ जर असतं तर तुला पालता घालून तुडवीन ती आता ते सचिन भाऊ जेल कानावर गेले आणि सचिन भाऊचं बोल तुमच्या कानात कसं तोंडात कसं यायला लागला आता काय तोंडात कसं गेलो तुम्हाला राव चांगलं समजत होतं मी तुम्ही वाईट वागायला लागल्यावर वाईटच माणूस हाण लागा काय होय? तू जख मारायचं होय आणि तुम्हाला वाईट वागायचं आणि माहित आम्ही नाही. खाली मान मग नाही, घालून नाही, चालताय. नाही. तुम्हाला वाईट वागायचं माहित नाही काय अहो तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे वर्ष झालं वर्ष नाही काढू नाही नाही आमची बराबरी करा तुला हा, नाही नाही लक्षात घ्या बायकोला हाणून लावलं राव त्या बिचारीची गरिबी म्हणून त्यांच्या आई बापाला काय म्हणता येत ना म्हणून ती केलं आणि तुम्ही आता सांगायला लागला आमची माप काढणार अजून गावात नाही लागा तुला का एवढं एवढं लागा कालचा लागा तू मला लागा शिकवा मला कसं वागायचं बोबरांना तू हिशोबात राहा तुम्हाला इज्जतीच बोलते ना अजून बी इज्जत देणार तुम्ही किती आम्हाला चिकूल फेकून मारलं तर आम्ही म्हणजे मारलं असली इज्जत बोलतोय अरे तुला नीट वाग म्हणतोय अजून मी म्हणतोय गावाची आबरू घालू नका अहो काय कुठे फिरायला गेलो तालुक्यात गावाचं नाव निघतंय तुझ्यामुळे काय इथं आबरू जायची वेळ आली गावाची अहो आबरू नाही राव आम्ही गेलं काय सांगा ना काय फिरायला गेलो म्हणून काय ते गुन्हा होय फिरायचं जग मारायची दोघांनी गाडीवर पुरीला घेऊन कशाला गेला गाडीवर अहो का सचिन भाऊनी तुम्हाला काय वकील पत्र तुम्हाला फिरायचं तिकडे टेकड्याच बऱ्याच सापडल्या तुम्हाला काय घेणं देणं घेणं देणं गावाचं घेणं देणं नाही मला म्हणजे कसं काय आला आता परत कोणाकडे बोलणं बरं तुला सांगतोय बबरू अण्णा तू हिशोबात राहा इज्जतीत राहा आमर गरीब आहे म्हणून काही कर नका नाही नाही मी इज्जतीच आहे पण तू मला आतापर्यंत असं बोट करून कोण बोललेलं नाही तू पहिलाच माणूस आहे गाववाली माणसं आहेत तुम्ही नका हे करू ए, निघा तुला आमर अजून आमर म्हणतोय मी बबरू अण्णा निघा आमर म्हणतोय मी गावासाठी काय बी करायला बसलोय निघा म्हणलं तुम्हाला कळत नाही काय ए, निघा मधी बबरू अण्णा ए बाबऱ्या कशाला काय करतोय रे ए, तुझ्या तुझं बस. ए, ए, तू ए, काय? काय करतो काय नाही तुझं चुरा तुला धरताय? काय घे नाही ग काय घेणं? गावात सगळ्या आबरू जायची वेळ आली. वागल काढ पहिल्यांदा काय गोगल घेणं? तू का गोगल काढ म्हणजे का तू पैसे दिलेत काय हे आहे ना सचिन भाऊचं बोल बोलते ए बहुरंगे तुला दोन शब्द ए सांगतो कसलं भाऊरंगी बोलायचं नाही तुला सांगते आता तुझी पायरी तुरा तू मध्ये तोंड खूप सुन नाही तर त्याचं सुटलं तुझं गुण मला माहिती काय ए, काय होतं करशील रे तुझं गुण मला माहिती काय होतं बबरू अण्णा पुरीला बोला ना तुम्हाला सांगतोय काय तिला बोला नाही तर काय करेल शानपणा कर नका तुम्हाला खांद्यावर आम्ही घेतलं होतं आमर कशामुळे काय म्हणते रे गावाच्या आबर घालवा लागला अगं ते आपण फिरायला नव्हतो गेलो हा. तर ती झाला सचिन भाऊचं वकील पत्र घेऊन आलं आपल्याकडे तुम्ही फिराय काय जाता आणि गावाची जे जायला ह्याच्या काय बापाचं जाते ए माझा बापाने काढणार जे प्रिया उपटून काढे तुझ्या आतापर्यंत मला गावात कोणी काय होतंय काय हा आम्ही कुठं पण जाऊ ए, चल रे चांगला आपलं. मोठा घास घ्यायला लागली त्यांना अजिबात माझं नाव काय घ्यायचं नाही नीट राहील तुझ्या ए, पाहिजे मग त्याला अजिबात हात लावायचा नाही तुला त्याला सांगते हात आता. लावी नाही तर त्याचा पाय तोडून हातात दे जावा जावा तुझं काय संबंध आहे तुझं आणि ह्याचं काय संबंध आहे काय नातं आहे तुझं गावाच्या आबरू बबरू घालवा. अण्णा ए, ते आम्हाला गप्प आहे. आम्हाला बोलतोय मी. आम्हाला नातं काय माहिती तुम्ही निघा हे असलं लोकांसाठी लोकांच्या बापासाठी मिशा काढा सोडून द्या गावाला लागा नाव घालवा लागा अहो, आम्हाला कळतं नाव घालवायचं काय ती आम्ही लागा कधी लागा एक शब्द असलं गावात वागून दिलं नाव होय? तुम्ही लागला होय? चाळ करा हो, गावात बबरू अण्णा आम्ही काय केलं तू आम्ही तर करायचं पांढरे तर पाडले केलं आहे हो. ना. ए गप्पा आहे तसलं बोल नको पांढरे पाल तू मला वाटलं लागा तू लय आश्रम आहे पण तू होय? लागा लय हो, निघती. नाही नाही तुझ्या एक मिनिट बबरू अण्णा अमर भारी होता अमर चांगला होता अमर सारखा पोरगा नव्हता आणि 4-5 दिवसातच काय झालं नाही नाही बारी बारी म्हणून आम्ही डोक्यावर घेतला आमर लय बारी आणि आता डोक्यावर आता वगळून आमच्या पाक तोंडातून खाली यायला लागला आपण आमचं आम्ही करतोय तुम्हाला कुठे नेले का आम्ही तुम्हाला काय म्हणले का आणि बरं आल्ला बस सचिन भावाचा मार काय खाईन ना तुम्ही कशामध्ये नाक गावात करता? कुठं झाल्या गावात जाईन का ना आबरू सगळे चालू घ्या हो, जाऊन दे ना. जाऊ द्या आमच्या आम्ही आबरू गा- जाईन. तुम्हाला काय करायचंय आमच्या आबरू गावाच्या बाहेर जाऊन राहायचं इशीच्या बाहेर तिकडे आणि आम्ही तिकडे गावात राहू, नाही तर करायचं कुठं पण राहू, शिवाजी तुम्हाला बाहेर काय शिवाजी बाहेर करायचंय? गावात नाही चालणार ही. हा? गावात नाही चालणार असणार नाही चालले तर तुम्ही नका राहू गावात पूजा हा. आबरूवान म्हणजे- माणूस हा, वर्ष आबरू झालं. म्हणजे गावात आतापर्यंत कुणी असतं त्यामुळे ती बायको गेली आबरूवर. नाही ना आमची दुसरी आहेत 5 करीन मी एक माझी का? नाही. का तर तेवढं गुण आहे माझ्या 5 बायका बघ, संगच करीन. आणि सांगतोय कोण बघ ना ज्याला 3 पुरी झाले म्हणून बायको हाकलून आतापर्यंत देणार गावात माणूस कधी कुठं नाही केलं नाही एवढा तेवढं तुमचं लगा नखरं चाललंय हे 4 दिवसात सचिन भाऊ गावाला गेला गेले ए आम्ही लय नकर करू ऐक तुला ना. काय करायचंय लय करताय ए बबरू अण्णा ऐकून घ्या ना लोकांचं काय म्हणते ती अरे ही पांढरी पाल बघ की कशी जी ती बायकोला 3 पोरी झाले म्हणून हाकलून देणार माणूस हे आपल्याला ज्ञान शिकवायला लागलं चल आम्ही मार खाऊनच आमचं पेट होऊ. तुम्हाला काय नाही, मार खाऊन म्हणजे- उद्या तुमचा करायचा आहे. त्यात काय वादच नाही हा, खाणार खाऊ 100 द्या. टक्के. हा. परत माझ्या देऊन वाचवायला काय म्हणायचं ना ए आमरला चल, काय करणार आहे चल हाल. त्यामुळे कुठं चालला तिकडे का मामा काय माझं तिकडे की काय माझ्या मागे पळा राव काय करताय औषधी आलं म्हातारीला होय बरं आहे का बरे का म्हातारी होय मला कळलं नेलतं सोलापूरला सोलापूरला होता सोलापूर, का हा. आता बरेच सगळं बरे बरे होय मग का हाक मारली होती मला सचिन भाऊ बघतोय तुम्हाला आता आत्ताच आलो राव ती सचिन भाऊ काय राव मुळा उठलाय आमच्या
रागात आलता होती. रागात आला पण त्याला काय घेऊन दे ना, आम्ही कुठे जाऊ फिरू नाही तर काय करू. त्या बबरू अण्णाला राव फुगवलं दिलं आमच्या सोडून राव. बबरान प्याला असं काय झालं काय माहिती, धरलं गचुर माझं बबरू अण्णाने लय भांडत होता, तुम्ही गावाचं नावच घालवलं असंच केलं. असं नाही राव खरं. तुम्हाला माहिती ना आपली भांडणं लावून दिली का नाही मध्ये त्यांनी. बरोबर हा तुम्ही मारला आम्हाला, पुन्हा पोरांनी मारलं, असं झालं का नाही कुठं नाही ती. आम्ही तर नादी लागायला नको म्हणतो राव. दिवस असलं खराब पडल्या तर राहून ह्यांची रोज भांडणं भांडणं भांडणं. बरं बरं ना आईला. बरोबर होय जरा पैसे थोडं लागलं तर. पैसे नको नाही 5,000 इथं नको राहून दे. अहो बाबा गरज नाही सध्या पैशाची. त्या बाबऱ्यासारखं नका येडवून करू तुम्ही. धराय पैसे मामा ठेव का, आईला नीट सांभाळा काय. ही माझं पैसे देऊ नका काय. पण ही कसं तुम्हाला सचिन भाऊंनी काय दिलं पैसे नका दे ना. 5,000 रुपये घ्या, लेकर बाळा आयला औषध पाणी सगळं करा. हा आईची नीट सेवा करा. जातो मी आता, मला जरा घरी जायचंय. जी वाट बघत बसली असेल माझी. हा चालतं. अरे काय गौरू कुठं आणलं. आणलंय भाडं एक जण. होय अरे बारी पण जरा सुकाट दिसते. शिळ पिळ वाढ आहे काय. नाही चांगले चांगले का. बरं बरं चालतंय. चल मी बी जरा जनावराला वैरण काढी करू. येऊ का मग. चला पेंडे टाकतो 200. अयो तिथं तर 7-8 पेंडेच राहिले होतं आणि 20-25 पेंडे आणले होते मी. काय गाव आहे का भेट नाही. काय झालं ना आम्हाला कालवा करायला. अहो कालवा करा काय सांगू तुम्हाला. 20-25 पेंड्या मी घेतले होते काल वाड्याच्या. हा आणि बघा ना 7-8 पेंडे नेले चोरून सगळ्यांनी मारते पेंड्या. काय बाई गावाचं तर काय कळानाच झालंय. अहो बघा की मी जिजीला मी 1000 वेळा म्हणतोय की घरात वाडा ठेवतो. नाही नाही गावलंय चांगलंय आपल्याला कोण चोरून येते. आता बघ म्हणा जिजीला. बघ की हा आपण आता काय झालं माहिती का. आणि माझ्या बी कोंबड्या अशाच गेले. अहो काय झालं तुम्हाला सांगू का. मी आधी तो गौरूनी नेलं 5-6 पेंड्या. मला थोडं तरी चोरून नेणार. बघ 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 लवकर बघतो तुम्ही त्याला आता काय सुट्टी देत नाही त्याला. काय चाललंय. काय नाही. अरे वेळ मला येत नाही. तूच येत नाही. असं का. मीच येत नाही. उद्यापासून येईल मी. ए गौरू कर काय नाही मग तुझी गाठ घ्या. तो तुझी आई बोलावं लागली जा. अरे मी तुझ्याकडे चालतो सरपलीकडे बसू दे. काय का भारी काम करतोय तुला का आता. कर काय होतं सगळं गावातल्या चोऱ्या व्हायला लागल्या. तुमच्यासारखे तरुण वर्ग आता त्या सहभागी व्हायला लागला. नाही लागा मी कुठं चोरी केली. आता का आमचं वाडा चोरीला गेलो तू तिथं आमच्या वाड्यापासूनच घेऊन गेला मी बघितलेला का. नाही लागा मी नाही चोरी केली. काय बघ बाबा आयला कस तरी आम्ही कुणातरी डिश हलवून पैसे आणतोय का आणि तुम्ही का सहज जाऊन वाडा चोरून नेतायला का. काय तुला पाहिजे का एवढा मोठा पोरगायला का दणदणीत काम करून आणायचं का. तू वाडा चोरतोय का. अरे नाही लागा अमर मी दिवडीन टपसाळीन मला 50 रुपयाचं वाढ घेतलेला का मी. दिवड्यान टाकतोय तुला ऐकलं. मग काय तर. कुठं कुठं होती ती. अरे त्यांनी मला 50 रुपयाचं वाढ विकलेला का त्यांनी हाताने त्यांच्या स्वतःच्या. बोल तुला काय म्हणली ती. ते म्हणले वाढ पाहिजे का तुला. अरे पण तुला बी अक्कल पाहिजे ना. ती काय पोर का वाड का त्यांनी औषध काम केलंय का. तू बी शेण्या माणसाकडे गेलं. त्या बुरट्यांनी चोरलं माझं वाड आणि ते तुला लावला गोडा तुझ्या घेतलं 50 रुपये. अरे पण तुला एक डोकं चालायला पाहिजे. गाडी 2-3 दिवसात एकदा येते वाड्याची. तिला हराम करत झालं नाही नाही तुझं नाही चुकलं माझं. त्यांच्या चोऱ्याला मी सहभागी होतो ते आता मला गुरुदक्षिणा दिली त्यांनी. त्यांना मी आता सुट्टी देत नाही. तू बघ आता तू बघ होईल होय म्हणायचं. ती गावली ना त्याचं बुसकटच पाडतो मी त्यांची. ते तुमचं तुम्ही बघा मला काय सांगणार. मग आता तुला सांगतो त्याचे नाच लागायचं नाही. ते उद्या काय तुला का सोनं आणून देऊन म्हणते विकत बस. ती तुझ्या वाळ येईन. तो त्यांचं काय घ्यायचं नाही. त्यांना मी लावतो घोडा कसा लावायचा ती. चल मी त्यांना सुट्टी देत नाही आता. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना आमच्या याडपाट टीमच्या वतीने नवीन वर्षाच्या व आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. या आतापर्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. सर्व कलाकारांवर भरपूर प्रेम दावलं. ह्याच पद्धतीने नवीन वर्षासुद्धा या पुढच्या वाटचालीस तुम्ही भरपूर आपुलकी दावा. भरपूर आम्हाला सहकार्य करा. तुमचं प्रेम हेच आमचं यश आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने याडपाट टीमच्या माध्यमातून वेबसिरीजच्या माध्यमातून भरपूर कला चांगला अभिनय दाऊ. आणि बरेच प्रेक्षकांकडून अजून बी सबस्क्राईब करायचं राहिलेलं आहे. तर आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.